हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. हरे आणि आपण कृष्ण. आज चौथ्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. या चौथ्या अध्यायाला जाण्यापूर्वी पुन्हा थोडीशी उजळणी आपल्या तिसऱ्या अध्यायाची. त्या तिसऱ्या अध्यायामध्ये आपण अगदी जाता जाता आणि मुख्य म्हणजे आपण काय बघितलं तर कर्मयोग. मग हा कर्मयोग काय आहे की भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासूनच ज्ञान द्यायला सुरुवात केलेली आहे. गुह्य ज्ञान दिलेलं आहे भगवंतांनी की अर्जुनाच्या मनातली करुणा, जे मनात त्याच्या दया वाटतीये, त्याच्या भावंडांविषयी ज्यांनी इतकं वाईट वागणूक दिलेली आहे पांडवांना, अशा भावंडांविषयी त्या प्रिय भक्ताच्या आणि त्यांच्या प्रिय सख्याच्या मनामध्ये प्रचंड करुणा आहे आणि दया आहे, परंतु ती का नसावी. आणि म्हणूनच ते कारण उपदेशात मधूनच भगवंतांनी सांगितलेलं आहे. तो उपदेश दिलेला आहे की गुह्य ज्ञान, तू शरीर नसून तू आत्मा आहेस. आणि हे अतिशय गुह्य ज्ञान देऊन भगवंतांनी सांगितलं की मग हा आत्मा, आत्म्याचे गुणधर्म सांगितलेले आहेत. तो ना चिरला जात, ना कापला जात, जाळला जात, ओला होत नाही, सुकवला जात नाही. या आत्म्याला कुठलंही आश्चर्य वाटत नसतं, कारण तो ज्या शरीरामधून पूर्ण बालपणापासून अगदी जर्जर वृद्धत्वापर्यंत प्रवास करतो तरी त्याला त्याचं आश्चर्य नसतो, तो आहे तसाच असतो. आणि म्हणूनच हा आत्मा मात्र, आणि तो अगदी त्याची इतकी इतकी तो सूक्ष्म आहे की लहान मुलांना सांगताना आणि इथेही त्याचं नोंद केलेली आहे, परंतु केसाच्या टोकाच्या एकाच 10,000 इतक्या भागा इतका सूक्ष्म असतो तो, की तो दिसणं खूप कठीण. आणि अशा या आत्म्याबद्दल सांगताना भगवंत सांगतायत, अनेक गुणधर्म सांगितलेले आहेत. इतकी इतकी सूक्ष्मता आहे, परंतु त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला आणण्यासाठी कशा प्रकारे मग अर्जुनाला पडलेल्या प्रश्नाचं भगवंताने उत्तर दिलेलं आहे की मग तू जर मला हे गुह्य ज्ञान दिलं आहेस तर मी का कर्म करू, मी कशासाठी मी हे ज्ञान घेऊन मग मी संन्यास घेतो. कारण मग काय करायचं त्या आत्म्याला, राज्य आणि राजा बनून वगैरे. परंतु तिथे भगवंत म्हणतायत की मग कर्मयोग. मग हे कर्म, कारण प्रत्येकाने क्रियाशील राहणं महत्वाचं आहे. कारण कर्म करताना सगळं सोडून संन्यास घेऊन मी हिमालयात जाऊन बसतो, नाही चालणार हो. आपल्या सगळ्या जबाबदाऱ्यांमधून मोकळं होऊन नाही चालणार. आपल्या जबाबदाऱ्या पार पडा, आपल्या पर्सनल कमिटमेंट सगळ्या पाळा, आणि मग तुम्ही, आणि त्या कमिटमेंट्स करतानाच तुम्ही ती कृष्ण भावना जपू शकता, ती कृष्ण भावना मनामध्ये आणू शकता, आणि मगच तो निष्काम कर्माकडे तो योग साधला जाऊ शकतो. आणि म्हणूनच आपलं कर्म, जे नियत कर्म, जी पर्सनल ड्युटी, जे कर्तव्य आणि जे विहित, मग जे शास्त्रांनी दिलेलं विहित कर्म. मग काल माताजी फरक विचारत होत्या, तर खूप फरक असा नाही. नियत म्हणजे तुमचं नेहमीचं कर्म जे करताय, विहित म्हणजे शास्त्राने विहित केलेलं. आणि मग आपली कर्तव्य, आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून आणि त्या पार पाडणं. म्हणूनच अर्जुनाला जो उपदेश केलेला आहे की तू ते कर्म टाळू नकोस, तू एक क्षत्रिय आहेस, आणि तू क्षत्रिय म्हणून जर संन्यासी झालास आणि त्या संन्यासाने जर घराघरात जाऊन भिक्षा पात्र घेऊन जर तू भिक्षा मागितलीस, तर तुला जर कोणी भिक्षा दिली नाही तर तू तलवार काढशील, कारण तू क्षत्रिय आहेस जन्मानी, आणि तुझ्या कर्माने तू क्षत्रिय आहेस. आणि त्याच वर्णाश्रम पद्धतीला आपण जाणलेलं आहे. मग कशा प्रकारे आदर्श बनायचेस तू, कौटुंबिक परंपरा नष्ट होणार नाहीत. कारण एक आदर्श व्यक्ती, आणि मग ती आदर्श व्यक्ती ज्याचं अनुसरण सगळ्या गोष्टी करतात, अनुसरण सगळे सामान्य जन करत असतात. मग ज्या चैतन्य महाप्रभूंनी ज्या आपल्या महामंत्रालय पृथ्वी तलावरती आणलं, त्याचं प्रत्येकाने अनुसरण करून त्यांचे जे अनुयायी तयार झाले, आणि मग या प्रत्यक्ष महामंत्राचा महिमा केवढा थोर आहे. आणि कलियुगाचा हा यज्ञ म्हणजेच नामस्मरण. हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति कलौ नास्ति कलौ नाही, गतिर्नैव अन्यथा. की कुठलाही दुसरा मार्ग नाही, कुठलाही दुसरा मार्ग नाही. नामस्मरण हा या कलियुगाचा यज्ञ आहे. आणि म्हणूनच हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, ह्या महामंत्राचा जप कसा करायचा आहे. मग 6व्या अध्यायामध्ये आपल्याला अजून सखोल या जपाविषयी जाणून घ्यायचं आहे. नामस्मरणाचे काय फायदे आणि नामस्मरण कशा प्रकारे करावं हे निश्चित आपल्याला त्या ठिकाणी अजून विश्लेषित होऊन जाणायचं आहे. म्हणून मी आता खूप त्याच्यावर बोलत नाही, पण नामस्मरण या कलियुगाचा, जसं सत्ययुग, त्रेतायुग झालं, द्वापार युग झालं, तसं हे कलियुग आहे. सत्ययुगामध्ये ध्यान करणं शक्य होतं, लोक लाख लाख वर्ष जगायची, आणि इतक्या पवित्र अशा सुंदर त्या
परिस्थितीमध्ये आणि तशा त्या वातावरणामध्ये निश्चितच ध्यान करण्याला समाधीपर्यंत मग आपल्याला त्या ध्यान योगाला सुद्धा 6व्या अध्यायात शिकायचंय. कशा प्रकारे अष्टांग योगातून हे ध्यान साधून समाधीस्थ अवस्था गाठली जाऊ शकते. आणि म्हणूनच अशा प्रकारे निरनिराळ्या या ज्ञानाने अर्जुन कुठेतरी कन्फ्युज झालाय आणि म्हणूनच भगवंतांना विचारलं की त्याग का कर्म. मग कर्म निष्काम कर्म हे निश्चितच संन्यासापेक्षा, कर्म संन्यासापेक्षा आणि ज्ञान योगापेक्षा हे निष्काम कर्म हे निश्चितच श्रेष्ठ आहे. मग स्वतःच्या इंद्रिय भोगासाठी करतो आहोत, इंद्रिय विषयांसाठी करतो आहे ते कर्मकांड आहे. परंतु तिथे कृष्ण आला, तिथे कृष्ण भावना जागृत झाली तर ते कर्मयोगातून साधलं जातं. आणि म्हणूनच एका उत्तम आदर्श व्यक्तीने जर अशी वागले आणि वर्णाश्रम पद्धतीद्वारे जर एक क्षत्रिय, क्षुद्र, ब्राह्मण, वैश्य त्याचप्रमाणे आपल्या कुठल्याही आश्रमांमध्ये ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम याच्यातून निश्चितच आपण त्या गोष्टीला साधू शकतो, त्या कर्मयोगाला साधू शकतो. प्रत्येकाचा यज्ञ जर भगवंताला अर्पण केला, प्रत्येकाने करणारा यज्ञ कर्म जर भगवंतांसाठी केलं तर निश्चितच ते कर्मयोगामध्येच गणलं जातं आणि त्याच्यातून कर्मयोगच साधला जातो. परंतु मग अनेक गोष्टी ऐकून सुद्धा अर्जुन म्हणतोय मग का ह्या गोष्टी, का लोक पाप करायला कुठेतरी जाणून बुजून करायचं नसलं तरी का पाप करायला उद्युक्त होत आहेत. मग हे उद्युक्त करायला कारण कुठेतरी त्या आत्म्याला, त्या बुद्धीला आणि त्या मनावरती, त्या इंद्रियांवरती एका कुठल्या तरी आच्छादन आहे आणि ते आच्छादन काम वासनेचं आहे. कारण आपण या मायेमध्ये जखडलो गेलो आहोत. ह्या ज्या काम, क्रोध, लोभ या ज्या 3 कठपुतल्या आपण बघितल्या आणि त्या कठपुतल्यांच्या खाली मनुष्य नाचतोय त्या कठपुतल्यांच्या तालावरती, कारण तो त्या मायेमध्ये अडकलेला आहे. कारण त्या मोह मायेमध्ये अडकलाय, त्या आत्म्याकडे, त्या परमात्म्याकडे लक्षच नाहीये. मग कशा प्रकारे कळणार आहे. मग त्या शत्रूचा जर नाश करायचा असेल, ज्याप्रमाणे अग्नी धुराला, ज्याप्रमाणे गर्भाला वार आणि अर्शाला धूळ कशी आच्छादित करते, तशी या मायेने, या कामवासनेने या मनुष्याच्या भौतिक जगतामध्ये मनुष्य या सगळ्या आच्छादनाखाली आलेला आहे. आणि म्हणून या सर्वांमधून कुठेतरी ती अनासक्ती गाठायची असेल, कुठेतरी जर आत्म साक्षात्काराची भावना कुठेतरी उद्युक्त करायची असेल तर निश्चितच स्वतःला त्या इंद्रिय विषयांपासून कुठेतरी दूर ठेवलं पाहिजे. आणि अशी व्यक्ती मग ज्या स्थिताधीर मुनींबद्दल आपण ऐकलं आणि मग या सर्वात मोठ्या शत्रूचा पराजय कशा प्रकारे करायचा आहे, मग आपण जाता जाता मग कशा प्रकारे प्रत्यक्ष आपण गेल्याही अध्यायामध्ये आणि इथे श्रीला प्रभुपादांचं जे उदाहरण घेतलं की मग ती अनासक्ती त्या इंद्रिय विषयांपासून अनासक्ती बाळगून कृष्ण भक्तीमध्ये आसक्त होऊन कशा प्रकारे मग त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये ही व्यक्ती स्वतःला आणू शकते आणि मग या निष्काम कर्मातून अकर्म साधते. कारण मग कुठल्याही फळाची अपेक्षा नसते, कुठल्याही ती फळं भगवंतांना अर्पण केलेली असतात आणि म्हणूनच मग तो निष्काम कर्मातून ते अकर्म साधलं जातं. इथे तृतीय अध्याय बघितला आपण. मग आजच्या अध्यायामध्ये आपल्याला ज्ञान घ्यायचं. ज्ञान तर घ्यायला सुरुवातच केलेली आहे. दुसऱ्या अध्यायापासून ज्ञानयोग, बुद्धियोग, कर्मयोग, सांख्ययोग आणि अष्टांग योग या सगळ्या गोष्टीतून आपण जाणायला सुरुवात केलेली आहे. जे गुह्य ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे त्या गुह्य ज्ञानातून मग या ज्ञानातूनच संन्यास गाठायचा आहे का, हे जेव्हा अर्जुनाने विचारलं तेव्हा भगवंत म्हणतायत नाही, संन्यास नाही कुठल्याही. मग भगवंतांनी असं कुठेच लिहून ठेवलं नाही हो की रिटायर व्हा, आता भगवद्गीता वाचा, आता भगवंत काळजी घेणार आहेत तुमची. नाही, तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडत राहा. तुम्ही स्वतःच्या पर्सनल ड्युटीज मध्ये स्वतःच्या कर्तव्याला चुकू नका आणि ते कर्तव्य निश्चितच भगवंतांसाठी करा. त्या कर्तव्यामध्ये कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना असू दे आणि त्या कृतज्ञतेच्या भावनेमध्येच कृष्ण भावना जागृत होत असते आणि अशीच व्यक्ती स्वतःला त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये मार्गस्थ करू शकते. मग आपल्याला जाणून घ्यायचंय की कशा प्रकारे आधीही ही गीता बोलली गेली होती, कित्येक वर्षांपूर्वी ते आपल्याला जाणायचं आहे. आणि मग कशा प्रकारे
भगवंतांना जाणायचंय. मग भगवंतांना जाणण्यासाठी काय आवश्यक आहे, की सगळ्या या वर्णाश्रमाची निर्मिती केली आहे, सगळ्याची निर्मिती ज्या भगवंतांनी केलेली आहे ते मात्र त्याच्यापासून अलिप्त आहेत. आणि म्हणूनच मग कर्मयोगातून कुठेतरी पुढे जाऊन त्यागातून दिव्य ज्ञान प्राप्त होतं. आणि या ज्ञानातूनच मग कर्माच्या अनेक विभागणी आपल्याला जाणून घ्यायची आहे आणि पारंपरिक ज्ञानाचा सारांश आपल्याला जाणून घ्यायचा आहे. मग कुणी सांगू शकेल का हो की भगवद्गीता कधी आधी बोलली गेली होती? हरे कृष्ण, सांगू शकाल थोडस मला, कधी बोलली गेली होती ही भगवद्गीता? याच्या आधी काही कल्पना आहे? काही ऐकलं आहे? काही कानावर न गेलंय? सॉरी, आठवतंय काही? किंवा कोणी काही वाचलं आहे चॅटमध्ये? फार वर्षांपूर्वी, बरोबर आहे सागर प्रभूजी, पण किती वर्षांपूर्वी आणि कोणाला सांगितली गेली माहिती नसेल तरी ठीक आहे हो प्रभूजी, मी सांगणारच आहे ते. परंतु एक सहज संवाद साधण्यासाठी की कुणी कधी विवस्वान, वसुधा माताजी प्रयत्न खूप चांगला आहे. विवास नाही, विवस्वान, अगदी बरोबर प्रयत्न आहे. विवस्वान पूर्ण झालं नव्हतं तुमचं, ओके. हरे कृष्ण, खूप चांगला प्रयत्न आहे. अशी ही भगवद्गीता अनेक वर्षांपूर्वी, मग त्या वर्षांबद्दल पण आपल्याला जाणायचं आहे. असा या भगवद्गीतेचा इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. श्री भगवान वाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमप्ययम् विवस्वानमनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. हो, सुनैना माताजी आज आल्या आहेत ना, प्राची माताजी. सुनैना माताजींना मी को होस्ट करून ठेवते, त्या श्लोक वाचतील, तुम्ही अनुवाद वाचा. ओके माताजी. ओके, हरे कृष्ण. मी त्यांना को होस्टच केलं. हरे कृष्ण सुनैना माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी पुढे सांगते तुम्हाला श्लोक वाचायला आणि मग प्राची माताजी आणि स्वाती माताजी अनुवाद वाचतील, ठीक आहे? नक्की. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू काय आता? हा, आता वाचा, चला. तुम्ही unmute भगवान झाला. श्रीकृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शस्त्र सूर्यदेव विल्यवान यांना दिले होते. विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वाने ते मानव जातीचे पिता मनु यांना सांगितले होते आणि मनुने हे इक्ष्वाकुल यांना सांगितले होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशी ही भगवद्गीता अनेक वर्षांपूर्वी, म्हणजे जवळजवळ 120 दशलक्ष 120 कोटी वर्षांपूर्वी ही भगवद्गीता सूर्यदेवांना सांगितली गेली होती. हे सूर्यदेवांचं नाव आहे विवस्वान. आणि अनेक वर्षांपूर्वी भगवंतांनीच ही गीता सूर्यदेवांना सांगितली होती. सूर्यदेवांनी ती आपल्या पुत्र मनूला सांगितली. मनू जो मानव जातीचा पिता आहे त्या मनूला सांगितली आणि मनूने ही गीता इक्ष्वाकुला, जे रघुकुल आहे, ज्या त्रेतायुगामध्ये प्रत्यक्ष भगवान श्रीराम प्रकट झाले होते, त्या त्रेतायुगाच्या सुरुवातीला इक्ष्वाकू महाराजांना ही भगवद्गीता, मनूचा जो मुलगा आहे, मनूचे पुत्र, त्यांनी मनूने ही गीता इक्ष्वाकुला सांगितली होती. हरे कृष्ण सुनैना माताजी. वाचा श्लोक हा माताजी. हो माताजी. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान. श्लोक वाचून दाखवा माताजी. श्लोक वाचा माताजी. एवं परंपरा प्राप्तिम राजर्षयो विदुः. नाही, एवं परंपरा प्राप्तम. लाईट दिसते ना त्याच्यामुळे. अच्छा, इमम राजर्षयो दिसलं नाही का तुम्हाला? हा, मोठा करते आणि वाचते. हा. एवं परंपरा प्राप्तमिमं राज अर्षो विदुः सकालनेह महता योगे नष्टा परंतप. हरे कृष्ण. स्वाती माताजी वाचा अनुवाद. याप्रमाणे, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशी ही भगवद्गीता बघा, हे गीतेचंच ज्ञान परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे ही
जी आपण आता जशी आहे तशी ही प्रभुपादांनी जी आपल्यापर्यंत आणलेली आहे, या गुरु परंपरेप्रमाणेच ही गुरु शिष्य परंपरेद्वारे सूर्यदेवांना, विवस्वानांना भगवंतांनी सांगितली होती. विवस्वानांनी मनुला आणि मनुनी इक्ष्वाकुला. परंतु काय झालं? परंतु काळाच्या ओघामध्ये कुठेतरी ती परंपरा खंडित झाली आणि म्हणूनच मग हे विज्ञान, जे ज्ञानरूपी विज्ञान आहे, हे यथार्थ रूपामध्ये लुप्त झालं. कुठेतरी ते पुढपर्यंत आलं नाही. ज्याप्रमाणे आता आपण बघतो की मग कशा प्रकारे भगवंतांनी ही भगवद्गीता सांगितलेली आहे आणि भगवंतांकडून मग ब्रह्मा, नारद, व्यास मुनी या परंपरेद्वारे जी आपल्याला दिसती आहे. मग श्रोता निश्चितच पहिला अर्जुन श्रोता होता आणि ही जी योजना होती भगवंतांची, ती ही सगळी आपल्या या परंपरेद्वारे आपल्यापर्यंत आलेली आहे. आणि मग या भगवान कृष्णांच्या मग याचे संप्रदाय किती आहेत? तर या 4 संप्रदायांमध्ये त्याच्याबरोबर त्यांचा आत्ता जो वैष्णवांचा संप्रदाय, तो ब्रह्मगौडीय संप्रदाय, जो भगवान ब्रह्मांपासून. मग हे संप्रदाय कुठून आले? तर भगवान ब्रह्म, श्री लक्ष्मी, भगवान शिव आणि 4 कुमार. आणि मग त्याच्यापासून ज्या परंपरा पुढे गेल्या त्या माधवाचार्य, रामानुजाचार्य, विष्णू स्वामी, निंबार्काचार्य, अशा प्रकारे या गुरु परंपरेतून हे संप्रदाय पुढे जात आले. याच्यापैकी जे संप्रदायाबद्दल आपण बोलतो आहोत, या गौड ब्रह्मगौडीय संप्रदाय ह्याच्या खाली हे. आणि अशा या ब्रह्मगौडीय संप्रदायाखाली मग ही भगवद्गीता ज्या गुरु परंपरेतून आपल्यापर्यंत पोहोचली आहे, ती निश्चितच कुठेतरी न खंडित होता ब्रह्मापासून नारद आणि व्यासांकडून मग अनेक जे गुरु झालेले आहेत, जे प्रत्यक्ष प्रभुपादांचे गुरु, मग जे सरस्वती महाराज आणि त्याच्याही पुढे मग बरेच त्यांचे हरिदास ठाकूर, असे वेगवेगळे जे गुरु आहेत, त्यांची नावं मी तुम्हाला सगळ्यांची सांगेन की या ज्या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहेत, हे प्रभुपादांचे गुरु आहेत, त्यांचे गुरु. आणि असेही यांची नावं आहेत की निरनिराळे त्यांचे गुरु, या गुरु परंपरेतूनच ती परंपरा, ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. जगन्नाथजी महाराज आहेत मध्ये, आणि त्याच्यानंतर जे प्रत्येक गुरुकडून जसंच्या तसं ते ज्ञान. मग खूप सुंदर असा एक उदाहरण दिलं गेलंय हो पहिल्या अध्यायामध्ये, की जसं आंब्याला तोडलं जातं झाडावरून, तो जर दगड मारून तोडला तर तो कुठेतरी खाली पडेल आणि खराब होईल. परंतु तोच आंबा एकाने दुसऱ्याच्या हातात, दुसऱ्याने तिसऱ्याच्या, आणि मग तो जेव्हा टोपलीत जातो तेव्हा तो जसाच्या तसा त्या टोपलीत जातो. आणि म्हणूनच ही जी जशीच्या तशी या गुरु परंपरेतून आली आहे, पण हीच परंपरा काही वर्षांपूर्वी जी सांगितली गेली, तिथे कुठेतरी ही परंपरा खंडित झाल्यामुळे ते ज्ञान म्हणून या गीतेचा इतिहास तो सांगितलेला आहे. आणि म्हणूनच ते ज्ञान खंडित झाल्यामुळे ते पुढपर्यंत आलं नाही. मग हे कधी सांगितलं गेलं? तर मग ब्रह्माचं जीवन आतापर्यंत 50 वर्षाचं जीवन दाखवलेले, ब्रह्माचं 100. मग याला कुठेतरी हे आपण म्हणतो ना की हे वैदिक मॅथ्स आहे कुठेतरी. आणि मग याला जाणण्यासाठी मी तुम्हाला ग्रुपवर अजून डिटेल सांगेन आणि तुम्ही तात्पर्यही वाचा. मग एक जे ज्या युगांना, सगळ्या युगांना धरून एक दिव्य युग होतं, आणि मग या दिव्य युगातून एक ब्रह्माचा एक दिवस आणि ब्रह्माची ही रात्र, त्याच्यानंतर मनवंतर, मग ज्या मनूचं जीवन जे आहे, मग या 4 युगांना बघा, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, हे सर्व जी कलियुग, मग एक्स म्हणजे कलियुग धरलं तर 2x म्हणजे द्वापारयुग, मग 3x म्हणजे त्रेतायुग, म्हणजे याच्या दुप्पट 4,32,000, त्याच्या दुप्पट 8,64,000, मग 12,96,000 दशलक्ष, अशा प्रकारे मग 1.728 दशलक्ष इतक्या वर्षांपूर्वी. मग त्याच्यामध्ये सुद्धा कलियुगाची किती वर्ष आता झाली आहेत? कारण पूर्ण कलियुगाची वर्ष झालेली नाहीयेत, तर 5,117 वर्ष झालेली आहेत. अशा या 4,32,000 तेवढ्या दशलक्ष इतक्या वर्षांना, म्हणजे 4 युगांना मिळून त्यांची 27 चक्र झालेली आहेत. बघा, ब्रह्मदेवाला 50 वर्ष झाली, त्यांचं वय तितकं दिलेलं आहे. ट्रिलियन इयर्स म्हणजे बघा, दशलक्ष, कोटी, दशकोटी इतकं वर्ष आहेत. मग ती 6 मन्वंतर संपलेली आहेत. मनूचे अवतार, जी मनूचं जीवन आहे, त्याचं वय दिलेलं आहे. ही 4 युग मिळून त्यांची 27 चक्र संपलेली आहेत. म्हणून 27 × 4,32,000 इतकी वर्ष, आणि त्याच्या × 10, कारण ती तितकी मन्वंतर धरली गेलेली आहेत. म्हणून त्या एक्स ला धरलं नाही जात. मग कलियुग म्हणजे फक्त एक्स धरलं तर त्याच्या दुप्पट काय आहे?
द्वापार युग, त्याच्यात तिप्पट काय आहे तर त्रेतायुग, आणि त्याच्यात चौपट काय आहे तर सत्ययुग. म्हणून त्या 4x + 3x + 2x असं हे सगळं वैदिक मॅथ्स. म्हणून इथे 9चा आकडा आपल्याला 4 + 3 + 2, 9 × 4,32,000 इतकी ती 3.888 दशलक्ष वर्ष आहेत. अशापैकी 3 पूर्ण झालेली युग आहेत. सत्ययुग, द्वापारयुग आणि त्रेतायुग ही पूर्ण युग आहेत. परंतु कलियुगाची किती वर्ष आली तर कलियुगाची 5,117 वर्ष आतापर्यंत झालेली आहेत. आणि म्हणूनच या ब्रह्मदेवाचं जे जीवन आहे या सगळ्याचं सार, मग या सगळ्याचं हे जे वैदिक गणित मांडलेलं आहे, ही सगळी मिळून किती वर्षांपूर्वी भगवद्गीता सांगितली गेली तर 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता विवस्वानांना सांगितली गेली. वर्षा माताजी, तुम्हाला काहीही शंका असेल तर मी नंतर घेईन ती शंका. कोणी हँड रेज केला होता आता? मी नंतर घेईन तुमचा प्रश्न. प्राची माताजी, त्यांना वाचायचं आहे तर त्यांना तसं विचारा. अशा प्रकारे ही मनूच्या जन्मापूर्वीच हे मान्य करून भगवंतांनी त्यांचा शिष्य सूर्यदेव विवस्वानांना ही गीता सांगितली. त्याला इतकी वर्ष झालेली आहे. आणि म्हणून मनूचं जे जीवन आहे 116.64 + 3.88 ज्या 3 युगांचं प्लस कलियुगाची वर्ष म्हणजे 4 युगांची 27 चक्र धरली आणि त्याच्यानंतर जी वर्ष झालेली आहेत त्याच्यापैकी कलियुगाची वर्ष ऍड करून 120 दशलक्षांपूर्वी ही भगवद्गीता विवस्वानांना सांगितली गेली. मग ही मानव जातीला कधी सांगितली गेली तर ही मानव जातीला 200 लक्ष वर्षांपूर्वी सांगितली गेली. तर किती वर्षांत कशा प्रकारे हे केलेलं आहे बघा. महाभारत शांती पर्व 348.51-52 या शांती पर्वामध्ये याचा उल्लेख आहे. आपण गीतेचा इतिहास खालील प्रमाणे शोधू शकतो. त्रेतायुगादौ च ततो विवस्वानमनवे ददौ मनुश्च लोकवृत्त्यर्थ सुतायेक्ष्वाकवे ददौ इक्ष्वाकूना च कथितो व्याप्य लोकान् वस्थितः. हरे कृष्ण माताजी, वाचा. हरे कृष्ण माताजी. या वाचतील. प्राची माताजींना वाचू दे. सुनैना माताजी, तुम्ही नंतर वाचा. वाचा प्राची. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्रेतायुगाच्या सहस्त्रशाब्दी प्रारंभी परमात्म्याशी संबंधांचे हे शास्त्र विवस्वानने मनूला दिले होते. मनूने मानव जातीचा पिता असल्याने या पृथ्वी ग्रहाचा राजा महाराजा इक्ष्वाकू याला ते दिले. रघुवंशाचे पूर्वज ज्यामध्ये भगवान रामचंद्र प्रकट झाले म्हणून भगवद्गीता महाराजा इक्ष्वाकूच्या काळापासून मानवी समाजात अस्तित्वात होती. त्रेता आणि द्वापार 5x 43 4,32,000 म्हणजे 216 दशलक्ष वर्ष 216 आणि वर्ष. कलियुगाची वर्ष 5,117 म्हणून ही पृथ्वी तलावर आली आहे. त्याला तेवढे 2 मिलियन्स एवढ्या 2 दशलक्ष वर्षांपूर्वी ती भगवद्गीता सांगितली गेलेली आहे. लक्षात आलंय. तर हे सगळं मॅथ्स जे आहे हे सगळं वैदिक मॅथ्स आहे आणि ह्याचं जे कॅल्क्युलेशन आहे या प्रकारे आहे. आणि त्याचं मी तुम्हाला अजून सखोल तुम्हाला जाणायचं असेल तर तुम्ही तेवढी ती त्याचं तात्पर्य अगदी पूर्णपणे वाचा, म्हणजे तुम्हाला ती अजून जास्त कळायला मदत होईल. तात्पर्यामध्ये प्रभुपादांनीही हेच सगळं नमूद केलेलं आहे की इतक्या वर्षांपूर्वी मग ती विवस्वानांपर्यंत कधी आली आणि मनूच्या म्हणजे मनू हे मानव जातीचे पिता आणि त्यांनी इक्ष्वाकूला दिली. मग ज्या त्रेतायुगाला आणि द्वापार युगाला धरून जी 2,16,000 वर्ष 16 दशलक्ष एवढी वर्ष बघा. आणि म्हणूनच ती 200 लक्ष वर्ष इतक्या वर्षांपूर्वी ती भगवद्गीता मानव जातीला सांगितली गेलेली आहे. 2 मिलियन्स ज्या मिलियन्सला आपण बघा म्हणतो की जे मिलियन्स ट्रिलियन्स. मग मिलियन्स म्हणजे काय तर मिलियन्स म्हणजे कोटीपर्यंत आपण जातो. जी 10 म्हणजे 100 लाख जेव्हा आपण म्हणतो तेव्हा 2 कोटी म्हणजे 2 मिलियन्स एवढ्या वर्षांपूर्वी ही भगवद्गीता. मग ह्या दशलक्ष आपण त्याला म्हणतो तेच कोटीमध्ये ज्याचं. मग हे आपल्याला 100, 1000, लाख, कोटी या सगळ्याला थोडस जाणून या
मॅथ्सला जाणलं पाहिजे. पण मुद्दा लक्षात घ्या की किती वर्षांपूर्वी भगवद्गीतेचा इतिहास होता आणि किती वर्षांपूर्वी ती मानव जातीला सांगितली गेली. अशा प्रकारे आपण या गोष्टीला जाणून घ्यायचं आहे. सगळ्यांनी तात्पर्य वाचायचा प्रयत्न करा खूप खोलामध्ये या गोष्टीला. मग ब्रह्मदेवाचा एक दिवस किती आहे, एक तास किती आहे, एक मिनिट किती आहे, या सगळ्याला कल्प म्हणजे एका दिवसा, मग त्या रात्र आणि दिवस मिळून मग रात्र 4,32,000 तेवढं आणि तेवढाच दिवस, अशी अनेक कल्प, मग किती वर्ष धरली गेली आहेत. अशा प्रकारे ब्रह्मदेवाचा तो दिवस धरला जातो. मग एक तास किती, मग याच्यावरनं एक खूप सुंदर कथा पण आहे की ब्रह्मदेवाने जेव्हा प्रत्यक्ष भगवंतांची कुठेतरी परीक्षा घ्यायचा प्रयत्न केला, अनेक पुढच्या अध्यायामध्ये आपल्याला 1-2 ठिकाणी याचा उल्लेख येणार आहे, तेव्हा भगवंत ब्रह्मदेवाने फक्त ती गोष्ट एका मिनिटासाठी केली होती, परंतु पृथ्वीवरती ती 1 वर्ष त्याचं गेलं होतं. ज्या कृष्णाला, ज्या भगवंतांना त्यांनी जाणण्याचा प्रयत्न केला, त्या भगवंतांनी त्या गोष्टीला मग ते नतमस्तक झाले होते ब्रह्मा प्रत्यक्ष भगवंतांपुढे, की असा हा लहान बालक खरंच भगवंत आहे का, हे ब्रह्माला कुठेतरी ताडून बघायचं होतं. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या गोपींना आणि त्यांच्या गायींना कुठेतरी गायब केलं होतं. परंतु ते भगवंत आहेत हो. भगवंतांची अनेक रूपं झाली आणि त्यांनी अनेक रूपांमधून गोप आपले आपले सहचारी, आपले सगळे मित्र आणि मग अनेक गायींचं सुद्धा रूप घेतलं आणि ते पुन्हा आपल्या वृंदावनामध्ये हजर झाले, की कुठेही कुठलाही कुणालाही काही पत्ता नव्हता की इतके दिवस ते त्यांचे सवंगडी नव्हते, त्यांच्या गायी नव्हत्या. आणि तिथे कुठेतरी मग ब्रह्माला त्या एका मिनिटासाठी ती गोष्ट ब्रह्माने केली, पण किती वर्ष ती पृथ्वीवर 1 वर्ष झालं होतं. अशा प्रकारे तितकी वर्ष म्हणजे त्या काळाचा एक उल्लेख करण्यासाठी किती वेळासाठी ती गोष्ट केली गेली. तर ब्रह्मदेवाचा तो दिवस म्हणजे, तास म्हणजे, सेकंद, मिनिट किती वर्ष आणि कशी धरली जातात. तर अशा प्रकारे आता याला सुद्धा कुठेतरी 6 लाख, मग आता ही वर्ष धरली गेलेली आहेत. त्याच्या एका सेकंदापेक्षा सुद्धा ती तितकं कमी धरलं जातं. त्या कथेमध्ये त्याचं, एक मिनिट मी तुम्हाला सांगते ते. त्या कथेमध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे. की अगदी पापण्या लवतो तितकं ते हे धरलं गेलेलं आहे. अगदी कमीत कमी काळ धरला गेलाय. मग तो तितका काळ ब्रह्मदेवासाठी खूप होता आणि पृथ्वी तलावर किती होता याचं एक उल्लेख आणि एक उदाहरण दिलेलं आहे, जे आपण पुढे कथेमध्ये ऐकणार आहोत. अशा प्रकारे मग ही गीता, भगवद्गीतेचा इतिहास आपण जाणून घेतलेला आहे आणि भगवद्गीता इतके वर्षांपूर्वी, इतक्या दशलक्ष वर्षांपूर्वी विवस्वानांना सांगितली गेली होती. मग आता हा प्रश्न तुम्हाच्या मनामध्ये आला आहे का, जो अर्जुनाच्या मनात प्रश्न आला? तुमच्या मनात काही प्रश्न येतोय का हो हे सगळं ऐकून? मग हे मॅथ्स आणि हे सगळं जाणून घ्या, जसं मी ब्रह्माचं मग त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. तुम्हाला काही शंका प्रश्न असतील त्याच्याबद्दल तर निश्चित विचारा आणि तात्पर्य वाचा. मी तुमच्यासाठी हे तात्पर्य पुन्हा वाचून दाखवेन पाहिजे तर. पण खूप खोलात न जाता तुम्ही जेव्हा पुढच्या टप्प्यांवर जाल तेव्हा निश्चितच याचा अजून सखोलपणे, मग त्या कल्प काय आहे, मग ते दिव्य युग काय आहे, या सगळ्याचा अजून सखोल अभ्यास केला जातो. परंतु आता या अध्ययन वर्गामध्ये या 18 दिवसांच्या टप्प्यावरती निश्चित इतक्या सखोल तुम्ही जाऊ शकता आणि फार त्याचं खूप अर्थ जाण्याची गरज नाहीये, की इतिहास जाणून घ्यायचा प्रयत्न करा फक्त. मग तुमच्या मनात काही प्रश्न येतोय का, म्हणून मी बोलतेय ऍक्च्युली. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न येतोय का हे ऐकून किंवा हे जाणून घेऊन? जो प्रश्न अर्जुनाच्या मनात आलेला आहे. येतोय काही प्रश्न? काही संवाद साधायचा प्रयत्न करा. इतक्या वर्षापूर्वी जर सांगितलं असेल तर ते आता कसं तू आलास? तू तर अगदी आता बरोबर. माझ्याबरोबर आहेस आणि अगदी तू बरोबर. म्हणतोस ते सूर्याला सांगितलं, ते कसं काय येस, शक्य? येस. म्हणूनच बरोबर अंजली माताजी, हरे कृष्ण. असा हा प्रश्न अर्जुनाच्या मनात आलेला आहे की तू विवस्वानांना ही गोष्ट सांगितली, ही विवस्वानांना हा उपदेश केलेला आहेस, त्या काळामध्ये तू होतास, मग याही काळामध्ये तू माझ्या समकालीन आहेस, हे कसं शक्य आहे? आणि म्हणूनच हे अर्जुनाला पडलेला जो प्रश्न आहे त्याचं भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे आणि म्हणूनच त्या उत्तरामध्ये भगवंत सांगताहेत, मग ह्या कृष्णाची, मग कृष्ण सांगतायत अर्जुनाला की तूही त्या काळामध्ये होतास, परंतु तुझं मग मग त्या भौतिक जगाचा आणि त्या आध्यात्मिक जगाचा आपल्याला फरक कुठेतरी जाणून घ्यायचा आहे आणि त्या फरकानेच आपण त्या
भगवंताला जाणू शकू. कारण कृष्णाचं रूप हे आध्यात्मिक आहे आणि आपलं कसं तात्पुरतं आहे की त्याही युगामध्ये तू होतास, परंतु तुला माहित नव्हतं पण मला माहिती होतं तू काय करतो आहेस किंवा कुठलं. कारण भगवंत हे अजन्म आहेत हे आपल्याला जाणायचंय. कृष्ण कसे दिसतायत आणि कृष्ण कसे प्रकट झाले आहेत, ते कशा प्रकारे कुठल्या क्षणी प्रकट झालेले आहेत. मग ते वासुदेव आणि देवकीच्या समोर परमात्म्याच्या जे शंख चक्र गदा आणि कमळ असलेलं हे जे रूप आहे भगवंतांचं, ज्या दुसऱ्या टप्प्याबद्दल आपण जाणलं, त्या परमात्मा रूपामध्ये ते वसुदेव आणि देवकीच्या समोर प्रकट झाले होते. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत अजोपी सन्यवयात्मा भूतानामीश्वरोपी सन प्रकृतीं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म मायया. वाचा सुनैना माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी जरी अजन्मा आहे आणि माझ्याच दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचे ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असे हे भगवंत परमात्म्याच्या रूपामध्ये वसुदेव आणि देवकीच्या समोर प्रकट झाले होते. आणि त्या परमात्म्याच्या रूपात प्रकट झाल्यानंतर वसुदेवाच्या विनंतीवरून त्यांनी स्वतःला त्या मनुष्य रूपामध्ये म्हणजे श्यामसुंदर जे रूपामध्ये त्यांनी स्वतःला अवतीर्ण केलं. परंतु वसुदेवांनी विनंती केली की तुम्ही बाल्य रूपामध्ये आमच्या पोटी जन्म घ्यावा. आणि म्हणूनच मग आपल्याला असते का हो आपल्या आई वडिलांचं असं चॉईस करणं असतं आपल्याला आपल्याला मिळतो का हो असा चान्स? आपण आपल्या आई वडिलांना जाणू शकतो किंवा आपण आपल्या आई वडिलांना निवडू शकतो? अशी संधी मिळते का हो आपल्याला या भौतिक जगामध्ये? सांगा मला, चॅटमध्ये सांगा. अशी संधी आपल्याला मिळते? नाही. का नाही मिळत? कारण मग या भौतिक जगामध्ये आपण या भौतिक मायेच्या जगामध्ये आहोत. आणि हाच फरक आपल्याला जाणून घ्यायचा आहे की परमेश्वराचं हे जे रूप आहे हे परमात्मा रूप जे प्रकट झालेले आहेत. आणि भगवंत सांगतायत की मी माझ्या दिव्य शरीराचा दिव्य शरीर माझं शरीर हे आध्यात्मिक आहे. मी अजन्म आहे. भगवंत जन्म घेत नाहीत तर ते अजन्म आहेत. आणि मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे तरी प्रत्येक युगामध्ये मी माझ्या मूळ रूपामध्ये अवतीर्ण होतो. असे भगवंत हे प्रत्येक युगामध्ये अवतीर्ण होतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मग का भगवंतांना यायची गरज पडते? का भगवंत प्रकट होत आहेत? कारण जेव्हा जेव्हा जिथे जिथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचं वर्चस्व गाजतं त्याच वेळी प्रत्यक्ष भगवंत तिथे अवतीर्ण होतात. मग हाच तो क्षण होता की जेव्हा जिथे प्रत्यक्ष कंसाने आपल्या बहिणीचा म्हणजेच देवकी मातेला जेव्हा ठार मारण्याचा कुठेतरी प्रयत्न केला. कारण जी आकाशवाणी झाली होती की तुला देवकीचा 8वा पुत्रच ठार मारणार आहे. आणि जी आकाशवाणी ऐकल्यानंतर त्या कंसाने देवकीलाच मारण्याचा जेव्हा प्रयत्न केला त्या क्षणी त्या धर्माचा जो ऱ्हास होत होता आणि अधर्माचं कुठेतरी वर्चस्व होत होतं तिथेच भगवंत होण्याची भावना प्रकट झालेली आहे. आणि भगवंत जन्म प्रकट होण्याची ती भावना तिथे कुठेतरी निर्माण झालेली आहे. आणि तिथूनच मग कुठेतरी भगवंत अवतरित का होत आहेत? कारण भगवंत अवतार घेण्यासाठी कारणच असं घडलेलं आहे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. वाचा स्वाती माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या
प्रत्येक युगामध्ये भगवंत जे अवतार घेत आहेत तो भक्तांचा उद्धार करण्यासाठी, ज्या प्रल्हाद महाराजांचं मी काल उदाहरण दिलं, त्या नृसिंहाचा अवतार भगवंतांनी फक्त भक्ताचं रक्षण करण्यासाठी, त्यांचा उद्धार करण्यासाठी, या दुष्टांचा विनाश करण्यासाठी, मग कंसाचा वध, जो मामा होता प्रत्यक्ष कृष्णाचा, त्या मामाचा वध करण्यासाठी, तसेच धर्माची, जिथे अधर्माचं वर्चस्व गाजत होतं त्या अधर्माला कुठेतरी नाश करून मग त्या धर्माचं वर्चस्व आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. मग भगवंतांना प्रकट का व्हायचंय? हो, भगवंत ही गोष्ट एखाद्या त्यांच्या ऍडमिनिस्ट्रेटर, जे आपण पुढे जाऊन बघणार आहोत, देवी देवता, मग जे इंद्रराज आहेत किंवा अनेक त्यांचे जे देवी देवता आहेत, त्यांना आदेश करून सुद्धा या गोष्टी साधून घेऊ शकतात. परंतु भगवंत प्रत्यक्ष भक्तवत्सल आहेत हो. आणि म्हणूनच त्या भक्तांचा सहवास हा भगवंतांना इतका प्रिय आहे की त्या भक्तांच्या सहवासामध्ये राहण्यासाठी भगवंत निश्चितच त्या युगायुगामध्ये प्रकट होत असतात. आणि त्या युगायुगामध्ये त्या द्वेषाला, त्या द्वेषी, त्या अधर्मी आणि त्या कपटी, त्या ज्या आपण पुढे जाऊन शिशुपालांचं उदाहरण बघणार आहोत, ज्या कंसाने आयुष्यभर कृष्ण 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 केलं, परंतु मनामध्ये काय? हो, मनामध्ये द्वेषी भावना. आणि म्हणूनच त्या द्वेषाला मग भगवंतांना जाणायचंय कसं? तर हा इतका सुंदर श्लोक आहे की कशा प्रकारे भगवंतांना, मग हे जे चित्र आहे त्याचं पण महत्व खूप सुंदर आहे हो. हे दामोदर महिना चालू आहे, जो कार्तिक महिना, जो दामोदर मास म्हणून अत्यंत खूप ज्याचं महत्व आहे, अशा या दामोदर मास म्हणजेच की प्रत्यक्ष यशोदा मातेनी दाम म्हणजे दोरखंडाला बांधलेलं आहे भगवंतांना. आणि असं हे दामोदर रूप ज्याची पूजा केली जाते, ज्याची आरती केली जाते या महिन्यामध्ये. आणि त्यांनी ज्या नलकुवर आणि मणिग्रीवाचा उद्धार केलेला होता, ज्या दोन वृक्षातून चालून मग उखळाला बांधल्यानंतर जेव्हा तो उखळ घेऊन घेऊन ते बाल रूप भगवंतांचं त्या दोन झाडांमधनं जातं, तेव्हा ते कुबेराचे जे पुत्र आहेत मणिकुबेर आणि नलकुबेर आणि मणिग्रीव यांचा उद्धार झालेला आहे. आणि म्हणूनच या दिवसांमध्ये भगवंतांची आरती केली जाते. आणि हे सुंदर असं चित्र बघून मला न राहावून मी तुम्हाला त्याविषयी सांगितलंय, परंतु याचं महात्म्य निश्चित जाणून घ्या. या दामोदर महिन्याचं महात्म्य तुम्हाला भागवतामध्ये ऐकायला मिळेल. कृष्णा नावाचं जे पुस्तक आहे, त्या कृष्णा नावाच्या पुस्तकामध्ये 9व्या अध्यायामध्ये दामोदराचं पूर्ण माहिती दिलेली आहे. कशा प्रकारे यशोदा माता त्यांच्या सगळ्या बाललीलांना थोडीशी कंटाळून त्यांना उकळाला बांधते आणि कशा प्रकारे मग त्यांनी ती मटकी फोडायचा प्रयत्न केला, ते लोणी खाण्याचा प्रयत्न केला, म्हणून शिक्षा म्हणून यशोदा मातेने हे वात्सल्य रस आपल्याला इथे अनुभवायला मिळतो. आणि खूप सुंदर अशी ही चित्र आहे, म्हणून मला न राहून मी तुमच्याशी ते शेअर केलंय. अशा या दामोदर महिन्याचं खूप महत्व आहे. आणि त्या महिन्यामध्ये या दामोदर या चित्राची आणि त्याचं सुद्धा खूप सुंदर महात्म्य आहे. मग त्या चरणांची आरती 4 वेळेला, मग 2 वेळेला कमरेच्या भागाची आरती आणि 3 वेळेला मुखाची आरती केली जाते आणि पूर्ण 7 वेळेला पूर्ण आरती केली जाते भगवंतांची. असं हे त्या मासाचं महत्व आहे. अशा या भगवंतांना जाणून घेण्याचा फायदा, मग या जाणून कसा घ्यायचाय आणि का जाणून घ्यायचंय भगवंतांना? मग अनेक जन्म जरी लागले तरी त्या भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न जरी केला तरी निश्चितच कुठेतरी त्या मोक्ष मार्गावरती आपण स्वतःला मार्गस्थ करतो. खूप सुंदर श्लोक आहे हा. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो तो देह त्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असे हे अद्वितीय आणि असे हे अद्वैत ज्या माझ्या जन्माचं, की मी अजन्म आहे, मी प्रकट होतो प्रत्येक युगामध्ये, परित्राणाय साधूना विनाशायच दुष्कृताम, त्या दुष्कृत्यांना, त्या दुष्कृत्य करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी, आणि मग परित्राणाय साधूना विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. अशा अनेक युगांमध्ये मी प्रत्येक युगामध्ये या धर्माचं जिथे जिथे वर्चस्व वाढतंय तिथे निश्चितच प्रत्यक्ष भगवंत प्रकट होत आहेत. आज भागवतामध्ये सुद्धा नामनिष्ठ प्रभूजींनी खूप सुंदर की कशा प्रकारे भगवंतांना जाणायचंय, कशा प्रकारे भगवंतांना ओळखायचंय, मग ते ओळखण्यासाठी ती कृष्ण भावनाच महत्वाची आहे हो. कोणी ऐऱ्या गेऱ्या नाही भगवंतांना जाणू शकत. मग त्यांना
मग त्यांना मायावादी म्हटलं जातं, नास्तिक म्हटलं जातं आणि अनेक तत्वज्ञान, मग स्वतःच तत्वज्ञान कुठेतरी मांडणारे जे भगवंतांना मानतच नाहीये, ज्यांना देव ही गोष्टच मान्य नाहीये, ते भगवंतांना जाणणं कठीण आहे. की ज्या तमोभावनेमध्ये आहेत, ज्या रजोगुणांमध्ये आहेत, जरी सात्विक गुणांमध्ये असले तरी कुठेतरी त्या बंधनांमध्ये बांधले गेलेले आहेत. जोपर्यंत ती कृष्ण भावना मनामध्ये उपजत नाहीये तोपर्यंत त्यांना जाणणं खूप कठीण आहे. म्हणूनच अनेक जन्म जरी घेतले तरी त्या भगवंतांना जाणलं ज्यांनी आहे ते निश्चितच त्या मोक्ष प्राप्तीवर आणि त्या कुठेतरी त्या भगवंतांच्या धामाला प्राप्त करण्याच्या मार्गावर स्वतःला मार्गस्थ करू शकतात. असं हे आपलं भौतिक रूप आणि आपलं भगवंतांचं आध्यात्मिक रूप याच्यातला फरक जाणून घ्यायचा आहे. म्हणून कृष्णाचं रूप हे आध्यात्मिक आहे. कृष्णामध्ये भगवंतांमध्ये म्हणूनच कुठेतरी शरीर आणि आत्मा हा त्यांचा एकच आहे. कुठेही शरीर आत्मा आपला जो वेगवेगळा शरीर आणि वेगवेगळा आत्मा आहे तसं नसून भगवंत हे कुठेतरी भगवंतांचं हे आध्यात्मिक रूप हे तात्पुरतं नसून हे कायम स्वरूपी आहे. आणि अशा या सच्चित आनंद की जे शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि अतिशय आनंदमय असं हे रूप आहे. अशा या सच्चित आनंद ज्या मनुष्य रूपाला भगवंतांच्या ज्यांनी जाणलेला आहे तोच भगवंतांशी संबंध प्रस्थापित करू शकतो. आणि म्हणूनच जे आपण मायेद्वारे नियंत्रित होतोय, भगवंत मायेला नियंत्रित करतायत. बघा, ही माया आहे आणि त्याच्या वर भगवंत आहेत. या भगवंतांनीच ही मोहमाया तयार केली आहे, भगवंतांनीच ही योगमाया तयार केलेली आहे. मग पुढे जाऊन भगवंतांच्या शक्तीही आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. ही माया इतकी स्ट्रॉंग आहे कारण ती भगवंतांचीच निर्मिती आहे. ही मोहमाया जे आपण लोभ, क्रोध, मोह याच्यामध्ये जे ज्या काम, क्रोध, लोभामध्ये अडकतोय ती माया इतकी स्ट्रॉंग का आहे? कारण ती भगवंतांचीच निर्मिती आहे. पण भगवंतांनी आपल्याला त्या बॉल इज इन अवर कोर्ट, आपल्याला काय ठरवायचंय, मग त्या मोहमायेमध्ये गुंतायचंय का योगमायेचा मार्ग धरायचा आहे, हे आपल्या हातात आहे. आणि म्हणूनच त्या गोष्टीला जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग अशा गोष्टीला कोण जाणू शकतं आणि कोण जाणू शकत नाही, याच्यासाठी सक्षम कोण आहे आणि अक्षम कोण आहे? वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिता बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागतः ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्यः पार्थ सर्वशः. हरे कृष्ण. वाचणार कोण? वाचणार माताजी? कोणी वाचा. हरे कृष्ण. कोणी वाचा. तुम्ही एक एक रोटेशननी वाचा. स्वाती माताजी, मग प्राची माताजी, मग हा मग सुनैना माताजी, असं एकाडेक वाचा तुम्ही. ठीक आहे. हरे कृष्ण. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्या स्थित झालेले, मतपरायण आणि माझ्या आश्रित असलेले गत काळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पाच सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ये यथा मां प्रपद्यन्ते, ते जशा प्रकारे ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. हे जे चित्र दिसतं आहे हे चित्र कोणाचं आहे? मग इथे चॅट मध्ये उत्तर द्याल मला. कोण दिसतंय चित्रामध्ये? कोणाचं चित्र आहे? मी सांगताना सांगितलं होतं, उल्लेख केला होता. बघा, थोडासा संवाद साधा. मला कुठेतरी जाणायचंय की तुम्हाला कितपर्यंत तुमच्यापर्यंत ते शिशुपाल. अगदी बरोबर, अगदी बरोबर. मनीषा माताजी, वसुधा माताजी, दीपाली माताजी, धन्यवाद संवाद साधल्याबद्दल. अशा या शिशुपालाचं हे चित्र आहे समोर. आणि शिशुपालाचा वध हा भगवंतांकडून झाला होता. म्हणून ये यथा मां प्रपद्यन्ते, त्या शिशुपालाच्या मनामध्ये मात्र भगवंतांविषयी द्वेष, मत्सरी भावना होती. आणि म्हणूनच मग त्याच भावनेने भगवंतांनी ते रेसिप्रोकेट तशाच प्रकारे परावर्तित ती भावना झाली आहे. मग ज्या शिशुपालांचा जन्म झाला तेव्हा त्यांना 4 हात होते आणि त्यांना 2 डोकी. परंतु जेव्हा त्यांचा जन्म झाला तेव्हा तीच आकाशवाणी त्यांच्या आईने ऐकली की ज्या वेळेला जो महापुरुष ज्यांच्या दर्शनाने याचे हात गळून पडतील 2 आणि एक मस्तक गळून पडेल, कारण ह्याची शिर, तर त्या प्रकारे 2 हात गळून पडतील, परंतु त्याच व्यक्तीकडून या शिशुपालाचा वध होणार आहे. आणि त्या शिशुपालाचे भगवंत नातलं
शिशुपालांची माता ही भगवंतांची आत्या, आणि म्हणूनच तेव्हा तसं भगवंत जेव्हा त्या शिशुपालांच्या वाढदिवसाच्या दिवशी तिथे हजर असतात, तेव्हा ते हात त्यांना बघितल्यावर गळून पडतात. तेव्हाच त्यांच्या मातेला कुठेतरी मनामध्ये त्यांचं चरचर होतं, कारण मग यांच्याकडूनच मग तूच माझ्या मुलाचं वध करणार आहेस का, हे जेव्हा प्रश्न भगवंतांना विचारला जातो त्यांच्या आत्याकडून, तेव्हा भगवंत सांगतात की मी तुझ्या मुलाला 100 पाप होईपर्यंत क्षम्य करेन, क्षमा देईन, परंतु 101व्या अपराधाला क्षमा नसेल, मग निश्चितच त्याचा वध केला जाईल. आणि म्हणूनच तीच भावना जी मनामध्ये जोपासली होती, शिशुपालांनी जेव्हा राजसूय यज्ञ चालू होता तिथे जेव्हा भगवंतांना ती मान दिला गेला आणि भगवंतांना त्या मानाला जेव्हा बघितलं गेलं, त्या मानाच्या आसनावर जेव्हा बसवलं गेलं, तेव्हा शिशुपालांना द्वेषाने ते बघवलं गेलं नाही. आणि म्हणून शिशुपालांनी इतकं वाईट बोललेले आहेत, इतके अपशब्द भगवंतांबद्दल उच्चारलेले आहेत की मग ते 100 अपशब्द भगवंतांनी ऐकून घेतले. परंतु तिथे उपस्थित असलेले राजे ते इतके खवळले आणि संतापाने इतके चिडले की मग त्यांच्या अंगावर धावून जायला आणि शिशुपालांचा वध करण्यासाठी ते राजेच धावून जात होते. परंतु भगवंतांनी सगळ्यांना शांत केलं आणि सांगितलं की मी याची काळजी घेईन आणि मी बघतो या गोष्टीकडे. तेव्हा जेव्हा 100 त्यांचे अपशब्द झाल्यानंतर 101वा अपशब्द जेव्हा त्यांच्या तोंडून बाहेर आला, तेव्हा त्यांचा शिरच्छेद केला गेला. परंतु तो यज्ञाच्या ठिकाणी झाल्यामुळे तुम्हाला दिसेल की त्या यज्ञाच्या ठिकाणी रक्ताचा एक थेंबही होणार नाही, कारण तिथे रक्तपात न होता, कारण ती इतकी पवित्र जागा होती. आणि म्हणूनच ज्या भगवंतांच्या सुदर्शन चक्राने तो शिरच्छेद झाला आहे, त्या भगवंतांच्या सुदर्शन चक्राचा स्पर्श झाल्यामुळे त्या शिशुपालाला सुद्धा मोक्ष प्राप्त झालेला आहे. म्हणजे भगवंतांच्या नुसत्या त्या सुदर्शन चक्राच्या स्पर्शाने देखील त्या आत्म्याची कुठेतरी मोक्ष प्राप्ती, त्या शिशुपालाला मोक्ष प्राप्त झालेला आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांना जाणण्याचा जो प्रयत्न करतो, म्हणूनच ज्या प्रकारे भगवंतांना जो जाणतो आहे त्याच प्रकारे भगवंत सुद्धा त्यांना जाणतायत. ज्या गायींनी भगवंतांवर नितांत प्रेम केलं, जे गोविंद आहेत, गोविंद जे भगवंत गायीचे रक्षक आणि गायींवर प्रेम करणारे, बघा गायी भगवंतांच्या पायाशी बसलेल्या आहेत. त्या गायी जेव्हा भगवंतांचं रक्षण करतायत, भगवंतांवर प्रेम करतायत, तेवढ्याच तीव्रतेने भगवंत सुद्धा ते गायींवर प्रेम करतायत. ज्या बलरामांनी, जे बलराम भगवंतांचे मोठे भाऊ असून सुद्धा कुठेतरी त्यांची सेवा केली त्यांनी, तेव्हा कृष्णाने सुद्धा आपल्या भावाची सेवा केलेली आहे. म्हणूनच तेवढंच ते रेसिप्रोकेट, तेवढंच ते प्रतिवर्तित होतं, कारण त्याच प्रकारे भगवंत त्यांच्याशी संवाद साधतात. आणि म्हणूनच त्याचं अनुसरण सर्वजण माझ्या मार्गाचं सर्व प्रकारे अनुसरण करतात, कारण जसा भाव तसा देव. मग ज्या भावाने भगवंतांना बघितलं जातं, ज्या भावाने भगवंतांना शरण आलं जातं, तसंच अनुरूप भगवंतही त्यांना ते फळ देतात. आणि म्हणूनच त्या जन्मात आणि जन्मात भगवंतांना जाणण्यासाठी असे अनेक जन्म का जाणून घ्यायचं आहे, कारण निश्चितच कुठेतरी त्या मोक्ष प्राप्तीवर आणि त्या भगवत धामाची कुठेतरी हा जीर्ण देह त्यागल्यानंतर त्या भगवत धामाची प्राप्ती ही निश्चितच आहे. पुन्हा उठून त्या भौतिक जगामध्ये निश्चितच पुन्हा परत यायला लागणार नाहीये. हे जाणून जो घेतोय, ज्यांनी या जन्माला आणि कर्माला जाणलेलं आहे, जन्म कर्मच मे दिव्यम, या दिव्य गोष्टीला ज्यांनी जाणलेलं आहे, ते निश्चितच भगवंतांना जास्त सखोलपणे जाणू शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवताची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे कुठेतरी हा विषय आलेला आहे बघा. कुठल्याही प्रकारे याचा वेगळा अर्थ न घेता की मनुष्य ज्या जगामध्ये सकाम, बघा सकाम कर्म म्हणजे कुठेतरी फळांची अपेक्षा आहे. मग मला हे हवंय म्हणून मी या देवाची ही पूजा करतोय, मी वरुण देवांची पूजा करतोय, कारण मला
पावसाने प्रसन्न व्हायला हवंय, मी लक्ष्मीची पूजा करतोय कारण मला धनाची प्राप्ती करायची, मी दुर्गेची पूजा करतोय कारण मला कुठेतरी शक्ती प्राप्त करायची, आणि म्हणूनच या फळांची अपेक्षा कुठेतरी जेव्हा करून केली जाते, तेव्हा या भगवंतांना न जाणता त्या देवी देवतांची पूजा केली जाते. त्या देवी देवतांची पूजा करण्यामध्येही कुठलंही काही गैर नाहीये किंवा कुठलंही काही कुठलीही गोष्ट वेगळ्या प्रकारे नाहीये. परंतु या देवतांची, मग या देवता कोण आहेत, तर प्रभुपादांनी त्यांना डेमिगॉड्स म्हटलेलं आहे. मग हे कुठेतरी ऍडमिनिस्ट्रेटर जे सगळ्याचं रक्षण करून ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी देतात मनुष्याला, परंतु ते कुठेतरी त्या फळाची अपेक्षा आणि कुठेतरी त्या देवी देवता त्या आहेत त्या गोष्टी ज्या उपलब्ध करून देतात. परंतु जसं आपण कालच्या अध्यायामध्ये बघितलं की जे काही यज्ञ केले जातात ते विष्णूंना जेव्हा अर्पण केले जातात, तेव्हा निश्चितच त्यापासून ज्या गोष्टी ज्या सकाम कर्मातून नाही तर त्या निष्काम कर्मातून ते साधलं जातं. त्याच प्रकारे जेव्हा देवी देवतांच्या पूजा करून त्या विष्णूला जेव्हा पूजा अर्पण केल्या जातात, तेव्हा निश्चितच त्या देवी देवतांपर्यंत पण पोहोचतायत. आणि म्हणूनच या कृष्ण भावनेला जेव्हा जागृत केलं जातं, तेव्हा निश्चितच ती श्रद्धा, देवी देवतांची श्रद्धा सुद्धा दृढ केली जाते. परंतु ती कृष्ण भावना का जोपासायची? कारण मग फक्त त्या सकाम कर्मातून ती फळं मिळवण्यासाठी देवी देवतांना पूजू नका, तर ती निष्ठा कुठेतरी दृढ करायची आहे. आणि त्या सकाम कर्मातून कुठेतरी निष्काम कर्माकडे वळण्यासाठी ती कृष्ण भावना आणि कृष्ण कुठेतरी सर्वोच्च नियंत्रक ज्या विष्णू तत्वाला आपल्याला जाणायचंय. का सर्वोच्च नियंत्रक? कारण कुठेतरी बघा शाळेमध्ये जो मुख्याध्यापक असतो आणि मग त्याच्या आजूबाजूला जे ऍडमिनिस्ट्रेटर्स असतात, मग प्रत्यक्ष ब्रह्मा, प्रत्यक्ष शिवांनी ही भगवंतांची स्तुती केलेली आहे. ज्या ब्रह्मांना ही सृष्टी निर्माण करायला सांगितली, त्या सृष्टी निर्माण करण्याचं कार्य हे या पित्याकडूनच आलेलं आहे. भगवंत हे ब्रह्मदेवांचे पिता आहेत आणि भगवंत हे प्रत्यक्ष पहिले निर्माता असून ब्रह्मा हे दुसरे निर्माता आहेत. या ब्रह्मांनी सुद्धा भगवंतांची स्तुती केलेली आहे, भगवंतांची प्रार्थना केलेली आहे जेव्हा सृष्टी निर्मितीचं कार्य त्यांच्याकडे दिलं होतं. शिवांनी सुद्धा भागवतामधून भगवंतांची स्तुती, मग भगवंतांची स्तुती ऐकवलेली आहे व्यासमुनी, नारद मुनी. आणि पुढच्या अध्यायामध्ये पण आपल्याला जाणायचं आहे की कशा प्रकारे हे भगवंतांच्या किती नजीक आहेत आणि किती जवळ आहेत. असे हे देवी देवता खूप पवित्र आणि त्यांना खूप आपण त्या म्हणतो ना की त्या पवित्र जागी मानलं जातं. ती निष्ठा कुठेतरी दृढ करण्यासाठी ती कृष्ण भावना जोपासायची, फक्त सकाम कर्मामध्ये नाही अडकून राहायचंय. त्या फळाच्या अपेक्षे विना जेव्हा कार्य करायचंय, तेव्हा निश्चितच ते कुठेतरी निष्काम कर्माकडे जात आहे. आणि म्हणूनच मनुष्याला या जगात सकाम कर्मापासून जी निर्मिती जे मिळतंय फळ, त्याच्या व्यतिरिक्त म्हणून मग ती सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता हे सगळं कुठेतरी बंधनांमध्ये अडकवतंय अजूनही. त्या बंधनांपासून जर कुठेतरी अडकवून न घ्यायचं असेल तर त्याच्या गुणातीत जायचंय आणि त्या सकाम कर्मातून त्या फळांची अपेक्षा न करता जेव्हा त्या निष्काम कर्माकडे वळलं जाईल, तेव्हाच त्या बंधनातून कुठेतरी मुक्ती येईल. जसं मी काल म्हटलं की मग उपभोगायचं असलं तर जर मी भोगता आहे, मी सगळं निर्माण केलं आहे आणि देवाला कुठल्याच भगवंताला जाणायचं नाहीये, मानायचं नाहीये, मग त्या मायावादी, तर्कवादी आणि स्वतःच्याच तत्वज्ञानामध्ये जगायचं आहे, मग ते भोगही आपोआप येतात. त्या कर्माला आपल्याला जाणायचंय आणि म्हणूनच त्या कर्माच्या भोगांना आपल्याला अजून सखोलपणे जाणायचं आहे. आणि मग हे कर्म जे भगवंतांनी कालच्याही अध्यायामध्ये सांगितलंय की या चातुर्वर्ण्यातून आणि या वर्णाश्रमात पद्धतीतून कशा प्रकारे आपण भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो. मग एक ब्राह्मण, एक क्षत्रिय, एक वैश्य आणि एक शूद्र ही भगवंतांपर्यंत पोहोचू शकतात. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुसरून अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि ते तू जाणले पाहिजेस की जरी मी या व्यवस्थेचा करता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग या भौतिक जगताची निर्मिती ही भगवंतच आहेत आणि या आध्यात्मिक जगाची ही निर्मिती भगवंतांपासूनच आहे. मग या भौतिक प्रकृतीमध्ये या त्रिगुणांच्या प्रभावाखाली मनुष्य जगतोय.
ज्या मायेच्या वेष्टनाखाली मनुष्य जगतोय आणि म्हणूनच भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून भगवंतांनी ही विभागणी केलेली आहे. मग या सात्विक, राजसिक, तामसिक या त्रिगुणांचा प्रभाव तर आहेच, परंतु कुठल्याही जन्मानी, धर्मानी आणि कुठल्याही जातपातीनी नाही, तर कर्मापासून भगवंतांनी ही विभागणी केलेली आहे. कारण मग एक ब्राह्मण जो वेदांचं ज्ञान घेतो, एक क्षत्रिय जो राज्य करणार आहे, एक वैश्य जो व्यापार करणार आहे, एक शूद्र जो कर्म करणार आहे, मग ते कमी स्वरूपाचं मानलं जात नाही, कुठल्याही प्रकारचं कमी लेखलं जात नाही ते कर्म, परंतु या कर्माच्या कुठेतरी विभागणीवरूनच प्रत्येकाने ते कर्म जेव्हा भगवंतांना अर्पण केलं जातं, कुठेतरी ते निष्काम कर्मातूनच भगवंतांच्या त्या अकर्माकडे वाटचाल करू शकतं. आणि म्हणूनच त्या सकाम जे कोणी भगवंतांना मानत नाहीयेत, जे कोणी भगवंतांना शरण जात नाहीयेत आणि मग फक्त त्या सकाम कर्मापासून माझ्या इंद्रिय तृप्तीसाठी मी हे भोगणार आहे, त्या गोष्टीसाठी जेव्हा ते यज्ञ, याग आणि त्या सगळ्या गोष्टी सकाम कर्मातून केल्या जातात, त्याच गोष्टींनी भगवंत सांगतायत तसं न करता तुमच्या कर्मातून तुम्ही ती कर्म फळं जेव्हा भगवंतांना अर्पण कराल, तेव्हा तुम्ही कुठल्याही वर्णाचे असू देत, कुठल्याही आश्रमामध्ये असू द्या, तुम्ही भगवंतांच्या स्वभावाला निश्चितच प्राप्त करू शकता. आणि ही विभागणी जाणून आपण कालच्याही अध्यायात बघितलं कशा प्रकारे चारीही कुठल्याही प्रकारचा भेदभाव न मानता या वर्णाश्रम पद्धतीद्वारे भगवंतांच्या धामाची प्राप्ती केली जाऊ शकते. न माम कर्मणी लिंपन्ति न मे कर्मफले स्पृहा इति माम योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलाने बद्ध होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या कर्माविषयी भगवंत सांगतायत, मग भगवंतांनी काय कर्म केलं नाही, या भौतिक जगताची निर्मिती केली, परंतु भगवंत सांगतायत की या तिन्ही त्रिगुणांचा माझ्यावर प्रभाव नाही आणि या सगळ्यापासून भगवंत अलिप्त आहेत. अकर्ता का आहेत भगवंत? कारण ह्या सगळ्याची निर्मिती केलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये मनुष्य या जीवाची निर्मिती ही भगवंतांनीच केलेली आहे, परंतु भगवंत या सगळ्यापासून अलिप्त आहेत. त्या मायेचा भगवंतांवर कुठलाही प्रभाव नाही, त्या भौतिक जगताचा भगवंतांवरील कुठलाही प्रभाव नाहीये. मग भगवंतांनी कुठलं कर्म केलं नाहीये, सगळी कर्म भगवंतांनी केलेली आहेत, परंतु भगवंत स्वतःला अलिप्त ठेवू नयेत. मग सुदामेचं भगवंत सुदामेचे मित्र असल्यावर त्यांनी सुदामेची सेवा केलेली आहे. ज्या ठिकाणी आपण वध केलेला, ज्या असुरांचा वध केलेला आहे, ज्या गायींचं रक्षण, मग 9 लाख गायींचं, नंदाच्या गायीचं रक्षण केलेलं आहे, ज्या अर्जुनाचं भगवंतांनी सारथ्य केलेलं आहे, अशा अनेक कर्म भगवंतांनी कर्माचं महत्व जे काल सांगितलंय की क्रियाशील भगवंत प्रत्यक्ष स्वतःचं उदाहरण देऊन हे सांगतायत, परंतु भगवंतांचं हे कर्म, जन्म आणि कर्म ज्यांनी जाणलेला आहे, तो जो माझ्याबद्दलचं हे सत्य जाणतो आहे, तो सुद्धा या कर्मफलांनी, म्हणूनच या जन्म की भगवंतांचं हे आध्यात्मिक रूप आणि या भौतिक जगापासून अलिप्त असणं ज्यांनी जाणलेलं आहे. कारण मग आपण अनेक तत्ववादी, मायावादी लोकांना म्हणतो की मग भगवंत फक्त या पृथ्वी तलावर मनुष्य रूप घेत आहेत, पण पुन्हा ते जेव्हा पृथ्वी तलावरून जातात तेव्हा ते फक्त शक्तीच आहेत. मग जे ज्यांना फक्त एखादी शक्ती मानतायत, किंवा अनेक जण, मग अनेक टक्के लोक आपल्याला दिसतात की ते अस्तिक नसून नास्तिक आहेत, की ज्यांचा विश्वास नाहीये या गोष्टीवरती. परंतु याच गोष्टीवरती आधारित भगवंत सांगतायत की ज्यांनी हे जन्म आणि कर्म भगवंतांचं जाणलं आहे, हे सत्य जो जाणतो आहे, तो निश्चितच या कर्मफलांनी कुठेही बद्ध होत नाही. मग या कर्माची विभागणी आपल्याला जाणायची कशी? मग तो कर्म, मग जे कर्म करतो आहे, जे नियत कर्म करतो आहे, पण सकाम कर्मामध्ये आहे. कारण देवी देवतांची पूजा अर्चा सगळं करताय, पण मला हे मिळायला पाहिजे, मला ते मिळायला पाहिजे. कारण इंद्रिय तृप्तींसाठी, इंद्रिय विषयांसाठी ते कर्म केलं जातं, तेव्हा त्या कर्मी लोकांना म्हटलं जातं ते सकाम कर्म केलं जातं. मग जे विकर्मी आहेत, ते विकर्मी कुठेतरी नियमाच्या विरुद्धच वागतायत. बघा, मांसाहार ग्रहण केला जातोय,
वेदांचं पालन करत नाहीयेत, खालच्या प्रजातींमध्ये पतन होण्याचा असा, कारण जिथे नो पार्किंग लिहिले तिथेच गावडी जाऊन पार्क केली जाते, इथे हॉर्न वाजवू नका तर तिथेच हॉर्न वाजवला जातो. मग ते कुठेतरी कर्माच्या विरुद्ध, नियमांच्या विरुद्ध जाऊन जेव्हा कर्म केलं जातं ते विकर्मी धरले जातात. आणि मग जे निष्काम कर्म करता आहेत, जे कर्माच्या फळांचीही अपेक्षा न करता ते कर्म भगवंतांसाठी केलं जात आहे, त्या निष्काम कर्मातूनच कुठेतरी अकर्माची वाटचाल होती आहे. आणि असे हे नारद मुनी, ज्यांना अकर्मी म्हणून आपल्याला उदाहरण त्यांचं दिलेलं आहे, ज्या अकर्मी की ज्यांनी भगवंतांचं नामस्मरण मग नारायण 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 म्हणत, की ज्यांना शापही मिळाला होता की तुझ्या डोक्यावर छप्पर नसेल, ज्या दक्षाचा शाप त्यांना मिळालेला, त्या शापाला सुद्धा वरदान मानून त्यांनी तिन्ही लोकांमध्ये मार्गदर्शन करून, कुठेतरी शिष्य निर्माण करून, कुठेतरी त्या वेदांचं अध्ययन आणि त्या मार्गदर्शन करून कृष्ण भावना जागृत केलेली होती. असं हे अकर्मी नारद मुनी. आणि त्याच्याही आधी आपल्याला अजून 2 गोष्टी, मी तुम्हाला उद्या 2 गोष्टी याची रिव्हिजन करताना जाणणार आहे, कारण कशा प्रकारे आपल्याला कर्माची गुंतागुंत जाणायची. कर्मण्यो ह्यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यम गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विक्रम आणि अकर्म म्हणजे विकर्म म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग सकाम कर्म काय आहे, विकर्म काय आहे आणि अकर्म काय आहे याचा फरक जाणून जेव्हा ते कर्म केलं जातं, मग त्या कर्माची अपेक्षा मग कशा प्रकारे सात्विक, राजसिक आणि तामसिक या तिन्ही गुणांचा हे कर्म करताना प्रभाव असतो. परंतु मग ते कर्म आपण काय करतो आहोत, आपण ते विकर्म करतो आहोत का सकाम कर्मामध्ये अडकलेलो आहोत, हे योग्य रीतीने जाणलं तरच त्या कर्माचे भोग भोगणं, मग त्या कर्माची गुंतागुंत कळायला निश्चितच सोपं जातं. आणि म्हणून आपण जे म्हणतो की अशा प्रकारे आपल्याला या कर्माचे भोग दिसतायत बघा, मग ज्यांना कुठेतरी अंगावर वस्त्र धारण करायची नाहीयेत आणि आपण बघतो की निरनिराळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे वेडेवाकडे गोष्टी वागल्या जातात, मग त्यांना निश्चितच त्यांच्या कर्माचे फळं भोगायला लागतात. मग ते त्या जन्मामध्ये आणि पुढील जन्मामध्येही भोगायला लागतात. मग ज्यांना मांसाहार करायचा आहे त्यांना कुठेतरी मग त्या प्राण्यांच्या जन्माची किंवा त्या तमोगुणामध्ये त्या नरक योनीची प्राप्ती होते. कशा प्रकारे त्या कर्माची जी परिणाम आहेत आणि परिणिती भोगायला लागतात, या कर्माच्या गुंतागुंतीला जाणून घेतलं तर निश्चितच ते खूप सोपं जातं समजायला. आणि म्हणूनच मग ज्या फळांना, ज्या सकाम कर्म, निष्काम कर्म आणि म्हणजेच अकर्म आणि विकर्म यांना पुरेपूर जाणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे जर योग्य रीतीने जो जाणतो तो निश्चितच या भौतिक जगताच्या बंधनांमध्ये स्वतःला अडकवून घेत नाही आणि तो निश्चितच स्वतःला अकर्माच्या मार्गावरती आणू शकतो. तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनस्तद्वर् तत्वदर्शिनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण सुनया माताजी. माताजी वाचा. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कोण हे ज्ञान देईल, कोण कर्माची गुंतागुंत सांगू शकेल, किंवा कोण कर्म, विकर्म, अकर्म यातला फरक जाणवू शकेल. मग हे सगळं ज्ञान, या ज्ञान योगामध्ये आपण हेच जाणून घेतो आहोत. परंतु त्यासाठी निश्चितच त्या आध्यात्मिक टप्प्यावरती स्वतःला मार्गस्थ केलं पाहिजे. मग कोणी सोम्या गोम्या उठून नाही ज्ञान देऊ शकत. त्यासाठी त्या उत्तम आध्यात्मिक गुरुची, म्हणून गुरु शास्त्र या नियमांना बाध्य ठेवून जेव्हा हे कर्म केलं जातं, आणि म्हणूनच या कर्माला योग्य प्रकारे जाणण्यासाठी गुरु शास्त्र आणि साधू याला निश्चितच पडताळून पाहण्याची गरज आहे. एक उत्तम आध्यात्मिक गुरुच याचं ज्ञान देऊ शकेल. म्हणून प्रत्यक्ष आपल्याला इथे भगवंत सुद्धा दिसतायत, ज्यांनी सांदीपनी ऋषी, त्यांचे गुरु,
त्या सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून हे ज्ञान घेतलेलं आहे की प्रत्यक्ष भगवंत स्वतः उदाहरणादाखल या गोष्टी आपल्याला सांगतायत. आणि ज्या गोष्टीचं उदाहरण प्रत्येक एक आदर्श व्यक्ती म्हणून ज्याचं अनुसरण करण्यासाठी, जसं भगवंतांनी सांगितलं, मी जर या गोष्टीचं माझं विहित कर्म नीट केलं नाही तर निश्चितच मी या शांततेचा विनाशक असेन. त्याच प्रकारे आध्यात्मिक गुरुकडून ज्ञान घेणं हे का योग्यतेचं असतं हे जाणण्यासाठी सुद्धा प्रत्यक्ष भगवंत आपलं उदाहरण देत आहेत. आणि म्हणूनच मग आध्यात्मिक गुरूंना हे प्रश्न विचारून त्यांची सेवा कर आणि तरच आत्मसाक्षात्कारी ती आध्यात्मिक गुरु, मग ज्यांना हा दृष्टांत झालेला असतो तेच ते ज्ञान प्रदान करू शकतात. आणि म्हणूनच एका उत्तम, मग आपल्याला पुढे जाऊन जेव्हा आपण नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन म्हणून ऐकतो त्याच्यामध्ये आपल्याला उत्तम अधिकारी, कनिष्ठ अधिकारी आणि मध्यम अधिकारी या सगळ्या फरकाने सुद्धा त्या गुरूंना जाणता येतं की कशा प्रकारे एक उत्तम अधिकारी मग ती कृष्ण भावना त्या शिष्यामध्ये कशा प्रकारे घालू शकेल आणि त्या शिष्याला कुठेतरी अधःपतनापासून वाचवू शकेल किंवा मग त्या कर्माच्या गुंतागुंतीला समजावून त्या निष्काम कर्माकडे कशा प्रकारे वळवू शकेल. मग सात्विक व्यक्ती निश्चितच या मार्गावरती येऊ शकेल जेव्हा ती त्या फळांची अपेक्षा टाळेल. आणि म्हणूनच मग सकाम कर्मात, म्हणून सात्विक, राजसिक आणि तामसिक या गुणांच्या पलीकडेही जाऊन जेव्हा त्या फळांचा स्वीकार न करता, फळांची अपेक्षा न करता जेव्हा ते निष्काम कर्म केलं जातं तेव्हा निश्चितच ते भगवत धामासाठी मार्गस्थ करू शकतं. आणि ते जाणण्यासाठी एका उत्तम गुरुची निश्चितच आवश्यकता असते. या पारंपरिक ज्ञानाला घेण्यासाठी तो उत्तम गुरुच याचं सहाय्य करू शकतो, जे प्रत्यक्ष भगवंत आपल्या उदाहरणाने सांगतायत. अशा या कर्माची गुंतागुंत, उद्या माझ्याकडे 2 कथा आहेत. सुरुवातीला मी निश्चित तुम्हाला सांगणार आहे, मुद्दाम रिव्हिजनसाठी ठेवलं आहे की तुम्हाला ती गुंतागुंत सुद्धा सांगायची आहे आणि तो मुद्दा स्पष्ट करायचा आहे की कुठेतरी तिची रिव्हिजन होईल आणि तुम्हाला उजळणी स्वरूप ही कथाही सांगता येईल. असा इति चतुर्थोध्याय समाप्तः. बऱ्याचशा गोष्टी उलगडून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तात्पर्य वाचण्याचा प्रयत्न केला. मी बराच वेळ तुम्हाला त्या गणिताविषयी सांगत होते. वैदिक गणित खूप शिरू नका, परंतु पुढेही जाऊन कशा प्रकारे भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मग अशा या टप्प्याटप्प्यांवरून आध्यात्मिक मार्गावरून त्या श्यामसुंदर आणि मनुष्य रूपाला जाणून कशा प्रकारे भगवंतांशी संबंध प्रस्थापित करून ती संलग्नता जाणवता येते हे आपल्याला पुढे जाऊन जाणायचं आहे. इति चतुर्थोध्याय समाप्तः. ज्ञान घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. काही फीडबॅक, काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील तरी निश्चित सांगा. हरे कृष्ण. समजलाय सगळ्यांना अध्याय? चॅट मध्ये उत्तर द्या. पाहिजे तर मी तुम्हाला अनम्यूट पण करूया माताजी. खूप जण नाही आहेत आता सध्याच्या बॅच मध्ये. केलं माताजी.